नाही रे नाही आउ समय नाही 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 उठ रे उठ जेते निद्राग्रस्त जागरे जाग विश्वासी समस्त उठ रे उठ जेते निद्राग्रस्त जागरे जाग विश्वासी समस्त आसुची परा विपद घेरी मर्त्यर विचार नहीं जीव तरणी महम परी पृथ्वी रहिब नाही नाही रे नाही आउ समय नाही नाही रे नाही आउ समय नाही घर थरे दूत साथी रे जीशु आसुछंती गौरव रे महानंद रे पराक्रम रे कंपी उठुछि तुरी नाद रे मेघर थरे दूत साथी रे जीशु आसुछंती गौरव रे महानंद रे पराक्रम रे कंपी उठुछि तुरी नाद रे देख रे देख आकाश को देख नाही रे केही देबाकु आलोक देख रे देख आकाश को देख नाही रे केही देबाकु आलोक अंधार हेब धरा कंपिब समुद्र जीव उभेई सूरज चंद्र ग्रह नक्षत्र आउ तो रहिब नाही नाही रे नाही आउ समय नाही नाही रे नाही आउ समय नाही साधु समस्ते मध्य आकाशे मसीह राजा को भेटिबे सेही दंडरे पापी सकले अत्यंत विलाप करिबे साधु समस्ते मध्य आकाशे मसीह राजा को भेटिबे सेही दंडरे पापी सकले अत्यंत विलाप करिबे प्रचंड क्रोधे अग्निवृष्टि हेब सारा सृष्टि को विनाश करिब प्रचंड क्रोधे अग्निवृष्टि हेब सारा सृष्टि को
विनाश करिब सेही समय लुचिबा पाई स्थान त रहिब नाही मरिबा पाई खोजिले भाई मरण जीव दूरेई नाही रे नाही आउ समय नाही रे नाही आउ समय नाही उठ रे उठ जेते निद्राग्रस्त जागरे जाग विश्वासी समस्त उठ रे उठ जेते निद्राग्रस्त जागरे जाग विश्वासी समस्त आसुची परा विपद घेरी मर्त्यर विचार नेई जीव तरणी महम परी पृथ्वी रहिब नाही नाही रे नाही आउ समय नाही रे नाही आउ समय नाही।